आज गेले बाजारात मस्तपैकी असे मासे घेऊन इले बाजारातून. माका भेटली करली आणि मी घेतले मोरी. ही मासे ताजे भेटले माका आणि मासे एवढे महाग होते ना, कारण आता वारं सुटलं. तर वारं सुटल्यामुळे मासे भरपूर महाग. आणि मी घेतले मासे बाजारातूनच कट वगैरे करून घेतले. दोन्ही मासे घेतलेत मस्त असे ताजे. बर्फातले घेतलेले नाही, कारण जी मी मासेवाली असा ती माका कधी शिळे मासे देणार नाही. ते घरात आणले, स्वच्छ धुवून घेतले. धुतल्यानंतर त्याका मी हळद मीठ लावून घेतले. दोन्ही माशांका लावून घेतले. आता लावून घेतले. याचं आता पहिलं मी करते कर्ली माशाचं सार करते. तर कर्ली माशा सारासाठी मी काय घेतले, ओलं खोबरं घेतले, लाल तिखट घेतलेले, हळद, चिंच, कांदा, लसूण, एक आल्याचं तुकडं, धने आणि बेडगी मिरची घेतले. हे सगळं वाटण तयार करून घ्यायचं. एकदम बारीक वाटण पाहिजे हां. कारण मच्छीच्या साराक ना वाटण बारीक, तर मच्छीचा सार चांगला होता. गॅसवर कढई ठेवले, त्यामध्ये तेल घातले, छोटो कांदो बारीक चिरान घेतले. यामध्ये तिरफळा घातले. छान टेस्ट येता मच्छीच्या साराक. तिरफळा जर तुमका भेटत असेल तर घ्या, नसेल तरी चलताला. वाटण जरा 1 मिनिटं परतून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी मी घातलेलं आहे. तर माका जेवढा पातळ पाहिजे तेवढं मी केलं आहे. उकळी द्यायची. त्याच्यानंतर मासे सोडूचे. तर मासे मी घातले कर्ली मासे. ते घालून झाले की त्याच्यामध्ये आपल्याला 5 मिनिटं उकळी द्यायची. उकळी दिली, वरतून कोथिंबीर घालायची. तयार असा झटपट असं कर्ली माशाचं सार. आता आपण मोहरी करून घेऊया. मोहरीसाठी मी ओलं खोबरं, कोथिंबीर आणि कांदो हे भाजून घेतलंय आणि याचं वाटण तयार करून घेतलंय. गॅसवर कढई ठेवले, त्यामध्ये तेल घातले, कांदो बारीक चिरान घातले, 2 छोटे आकाराचे कांदे घेतले बारीक, आला लसणाची पेस्ट घालायची, व्यवस्थित परतून घ्यायची. परतून घेतलं की याच्यामध्ये टोमॅटो घातले. टोमॅटो मोठ्या आकाराचा होतो. चिरान घेतले, थोडं मीठ घातले आणि वाफेवर टोमॅटो शिजवून घेतले मी. आता व्यवस्थित टोमॅटो व्यवस्थित शिजलेलो हा. यामध्ये मसालो घालून घ्यायचा. तर मी आधी कलरसाठी म्हणून घातले काश्मीरी मिरची पावडर, लाल तिखट घातला आणि मालवणी मसालो आमचो. मिक्स करून घ्यायचं. हो मसालो करपू नये म्हणून थोडंसं पाणी घातले. सगळं मसालो मिक्स करून घेतले. यामध्ये भाजकं वाटण घालायचं कांद्या खोबऱ्याचं. तो सगळं घालून घेतलेलं आहे. वाटण सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं. मस्त कलर इलेलो हा. आता मी यामध्ये मोहरी घालते. मोहरी हळद आणि मीठ लावलेलं आहे. तर परत धुवूची तुमका गरज नाही, कारण आधी मी धुवून घेतलेलं आहे. व्यवस्थित ही मोहरी परतून घ्यायची. हे बघा परतून घेतलेलं आहे. यामध्ये पाणी घालायचं. जरी तुमका सुकी पाहिजे असा तर तुम्ही पाणी थोडं घालूचा आणि जर तुमका पातळ पाहिजे तर तुम्ही पाणी जरा जास्त वापरू शकता. आता यामध्ये मिरची घातली, हिरवी मिरची थोडी 2-3 सोला घातले आणि झाकण ठेवून 5 मिनिटं वाफ काढायची. वाफ काढले. आता फास्ट गॅस केले आणि ह्यावर आपल्याला ही मोहरी शिजवून घ्यायची आहे. 2-3 मिनिटं मोहरी मी चांगली शिजवून घेतली. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली बारीक चिरान. तयार असा झटपट असं मोहरी माशाचं मटण. कर्ली मासे फ्राय करून घेते. अर्धे जे होते कर्ली छोटे छोटे तुकडे ते मी सारामध्ये घातले. तिचे मी आता फ्राय करून घेते. तर ह्यामध्ये मी घातले मालवणी मसालो, लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर, आलं लसूणची पेस्ट, त्यानंतर मीठ घातले, कोथिंबीर घातले, आगळ घातले आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. या माशांका लावून घ्यायचं. माशांका वरसून लावू. तांदळाचं पीठ, रवो घेतले बारीक, थोडंसं लाल तिखट घातले आणि मीठ घातले. सगळं मिक्स करून घ्यायचं. आता या कर्ली माशांका रवो होय लावून घ्यायचो. सगळ्या माशांका मी लावून घेते. हे बघा. आता गॅसवर मी तवा आधीच ठेवलेलो आहे गरम करू. तव्यावर तेल घालून घेतले. आता तेल माझं तळणीचं तेल होतं. तुम्ही म्हणाल एवढं लाल कसं तेल? त्यामुळे तुमका सांगते, तळणीचं तेल होता ते मी घातले. मासे घातले मी आता तव्यावर. मासे चांगले फ्राय करून घेतले. आता एका बाजूनी मस्त असे कुरकुरीत झालेले आहे. तर मी पलटी करून घेते. हे बघा. घेतलेल्या पलटी करून असे करून सगळे मासे मी फ्राय करून घेतले. मासे फ्राय झालेले असा पूर्ण जेवण मी केलेलं असा कर्ली माशाचं सार केलेला. मस्त असं हे आंबट सार झालेला, आंबट तिखट असं हे सार झालेलं असा. करून पहा, तुमका आवडताला. त्याचप्रमाणे मोहरी माशाचं मटण केले, त्या पण तुमका आवडताला, त्या पण तुम्ही करून पहा. आणि कर्ली मासे फ्राय एकदम साध्या सोप्या पद्धती तुमका दाखवले. कुरकुरीत चविष्ट कर्ली मासे फ्राय तयार अशा ह्या तिन्ही रेसिपी आवडले तुमक्या तर नक्की ह्या रेसिपी एकदा ट्राय करा. तुमका आवडतली रेसिपी तुमका सगळ्या आवडल्या असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरा सुद्धा विसरू नका. चला भेटूया आपण पुढच्या अशाच नवनवीन रेसिपीमध्ये.